अंबड पोलिसांनी सराईत गुन्हेगाराला त्याच्या साथीदारांसह पकडून सुमारे 28 तोळे सोनं जप्त केलंय. त्याची किंमत बाजारामध्ये 20 लाख रुपयांपेक्षा अधिक असल्याची माहिती पोलीस आयुक्त जयंत नाईक नवरे यांनी दिली आहे. नाशिक शहर आणि परिसरामध्ये मागील काही दिवसांपासून चोऱ्या सातत्यानं वाढत होत्या. नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू केले होते. त्यातच विभाग 2 मधील अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कर्मचाऱ्यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी परभणी, उस्मानाबाद या परिसराचा राज्यात वेगवेगळ्या भागांमध्ये असलेल्या गुन्हेगार अभिषेक उदय विश्वकर्मा, त्याचे साथीदार ऋषिकेश अशोक राजगिरे, करण कडुसकर या तिघांकडून यांना संशयावरून ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी केली. प्रथम आरोपींना पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच आरोपींनी शहरातील अंबडमध्ये केलेल्या कार्याची माहिती दिली. यात आतापर्यंत 14 गुन्हे केले आहेत असे समजले. या आरोपींकडून 28 तोळे सोने, लॅपटॉप, 2 मोटरसायकल, ओमिनी कार इत्यादी अवज मिळून आला. एकूण 20 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस आयुक्त जयंत नाईक नवरे यांनी माहिती गोळा करण्याचं काम सुरू केलं आहे. राज्यातील इतर भागांमध्ये काही कोणी केलं आहे की ही माहिती गोळा केली जात आहे. अंबड पोलिसांनी केलेली ही कामगिरी अतिशय कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी पोलीस आयुक्त जयंत नाईक नवरे, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, सोहिल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगीरथ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पथकानं ही मोठी कामगिरी केली आहे. स्टार टू महाराष्ट्र न्यूजसाठी गुड्डू शेख, नाशिक. अंबड पोलीस स्टेशनने ही अतिशय चांगलं डिटेक्शन केलेलं आहे. याच्यामध्ये आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगीरथ देशमुख आणि त्यांची टीम, त्याचबरोबर ACP सुहेल शेख, DCP विजय खरात, सगळ्यांनी अतिशय मेहनत घेऊन ह्या जवळजवळ 14 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यातला एक गुन्हा जो आहे तो सातपूर मधला आहे आणि बाकीचे 13 गुन्हे हे अंबड पोलीस स्टेशन मधले आहे. प्रामुख्याने हे घरफोडीचे गुन्हे आहेत, रात्रीच्या वेळी झालेल्या घरफोड्या. यांचं मोडस ऑपरेंडी असं होतं, दिवसा याचे काही साथीदार रेकी करून जायचे, कोणकोणती घरं बंद आहेत, म्हणजे बाहेरून घराचं जे काही स्वरूप त्यांना दिसतं, बंगला आहे, घर आहे, एकंदर त्याची एकंदर वर्थ काढतात आणि आत काय मिळू शकेल का वगैरे बघून आजूबाजूची व्यवस्थित टेहणी करून पाणी करून मग विशिष्ट वेळेला त्या ठिकाणी जाऊन कटावणी किंवा कटर वापरून कडी कोंडा तोडायचा, आत जायचं आणि जे काही आहेत ऐवज मिळालेला तो चोरी करायचा. एक इंडस्ट्रीयल एरियामधली व्हॅल्युएबल पार्ट्स पहिल्यांदा चोरी झाल्याचं गुन्हा डिटेक्ट झाला, तो पण त्यांनी अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने केलेला आहे. त्यातून लोकही आयडेंटिफाय झाले, आपल्या रेकॉर्डवरची लोक आहेत, हे 17 पासून आपल्या रेकॉर्डवरती आहेत. वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये वेगवेगळ्या कॉम्बिनेशनने हे लोकांनी कामं केलेली आहेत. तर अशा रीतीने एकंदर एक लॅपटॉप मिळालेला आहे, सातपूरच्या गुन्ह्यामधला तो आहे. नंतर एक ओमनी कार मिळालेली आहे, त्याबरोबरच 2 मोटरसायकल पण मिळालेले आहे. इंडस्ट्रीयल जे स्पेअर पार्ट्स आहेत, व्हॅल्युएबल पार्ट्स, ते पण मिळालेले आहेत. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे 28 तोळे सोनं यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेलं आहे. आणि हा ज्यांच्याकडून चोरी झाली होती त्या सर्वांना हा अतिशय चांगला रिलीफ आहे.